14वा गोवा मराठी चित्रपट महोत्सव आजचा दुसरा दिवस. जवळजवळ 20 चित्रपटांचं स्क्रीनिंग या महोत्सवामध्ये होणार आहे आणि आज संध्याकाळी 7च्या सुमारास 7:30च्या सुमारास घात या मराठी फिल्मचं स्क्रीनिंग होणार आहे, जो आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बर्लिनाले या फिल्म फेस्टिवलमध्ये ज्याचं स्क्रीनिंग झालं होतं तिथे देखील हा चित्रपट दाखवण्यात आला होता आणि त्याचे दिग्दर्शक चित्रपाल निनावे सर माझ्यासोबत आहेत. आपण त्या चित्रपटाविषयी त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. सर, तुम्हाला कसं वाटतं पहिल्यांदा की गोव्यात हा चित्रपटाचं स्क्रीनिंग होतं आहे आणि मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये स्क्रीनिंग होतं आहे? म्हणजे मी पहिले तर खूप सरप्राईज आहे की मराठी फिल्म्सला इथे एवढा चांगला ऑडियन्सेस आहेत हे मला माहिती नव्हतं. म्हणजे माझी गोव्याच्या हिस्ट्रीबद्दल माझी नॉलेज कमी असेल. लॉट ऑफ म्हणजे मराठी स्पीकर्स, मराठी लँग्वेज समजणारे इथे लोक आहेत. हे माझ्यासाठी ॲक्च्युली व्हेरी सरप्रायझिंग होतं. मला वाटलं मोस्टली कोकणी फिल्मच पाहत असतील किंवा हिंदी फिल्म पाहत असतील, पण मराठी फिल्मला पण चांगला ऑडियन्स आहे. सो आय वॉज व्हेरी सरप्राईज अँड ऑफकोर्स गोव्यामध्ये फिल्म पहिल्यांदा दिसते आहे, त्यामुळे आय एम व्हेरी हॅपी. सर, काय की इथे मराठी फिल्म्स खूप बघितल्या जातात. भाषा जरी कोकणी बोलली जाते तरी लिहिता वाचताना शालेय शिक्षण हे मराठीतून बऱ्यापैकी घेतलं जातं. तुमच्या फिल्मच्या संदर्भात मला विचारायला आवडेल की उत्तम स्टारकास्ट आहे. जितेंद्र जोशी आहेत, मिलिंद शिंदे आहेत, आणखी हो. तर ह्या चित्रपटाच्या विषयी आम्हाला ऐकायला आवडेल. चित्रपट तर आम्ही संध्याकाळी बघूच, पण तुम्ही कसं आम्हाला कन्व्हिन्स कराल की हा चित्रपट बघण्यासाठी? तर ही गोष्ट आहे एका अंडरकवर नक्षलाईटची, जो देवरी या गावामध्ये, जे गाव अगदी छत्तीसगडच्या बॉर्डरवर आहे, आपल्या गोंदिया जिल्ह्यात आहे. तिथे हा एक वर्कर म्हणून सॉमिल जे असते ज्याच्यामध्ये झाडं कापतात, त्या सॉमिलवर एक मजूर म्हणून कामाला असतो. पण त्याचा आयडिया, त्याचं मिशन काहीतरी वेगळं असतं. त्याचं मिशन असतं की एका पोलीस ऑफिसरला, जो रोल जितेंद्र जोशींनी प्ले केला आहे, त्या पोलीस ऑफिसरला फॉलो करायचं, ट्रॅक करायचं, कारण त्याच्या मोठ्या भावाचा मिलिंद शिंदेचा जितेंद्र जोशींनी एन्काउंटर केलं आहे. तर आणि त्याच्याकडे फक्त सायकल आहे. तो सायकलनी एका जीपचा कसा पाठलाग करणार, तर तो मॅप्स वापरतो आणि मग त्याला एक जीप दिसते जाताना, काळ्या काचांची जीप बाहेर जाताना दिसते आणि मग तिथं त्याचा प्रवास सुरू होतो. मग आपण त्याच्या पर्स्पेक्टिव्हने स्टोरी पाहतो, फाल्गुनच्या पर्स्पेक्टिव्हने स्टोरी पाहतो, मग जितेंद्रच्या पर्स्पेक्टिव्ह म्हणजे ACP नागपूरच्या पर्स्पेक्टिव्हने स्टोरी पाहतो आणि मग रघुनाथ म्हणजे जो फाल्गुनचा मोठा भाऊ मिलिंद शिंदेंच्या पर्स्पेक्टिव्हने आपण स्टोरी पाहतो. तर ही स्टोरी जी आहे ती अशी वेगळ्या तरीकेने पद्धतीने सांगितलेली थ्रिलर आहे. सर, जसं आपण बघतोय की गोवा मराठी चित्रपट महोत्सव आम्ही आमच्या परीनं साजरा करण्याचा प्रयत्न करतो, पण बर्लिनाले हा आंतरराष्ट्रीय दर्जाचा आणि बऱ्यापैकी खूप मोठ्या लेवलचा फेस्टिवल आहे. तिथे देखील या चित्रपटाचं स्क्रीनिंग झालं. तिथला अनुभव कसा होता? तिथला म्हणजे माझ्या लाईफचा सगळ्यात बेस्ट अनुभव बर्लिन इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचा होता. बर्लिन इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल जगातलं टॉप 3 फेस्टिवलमध्ये आहे. म्हणजे कान, वेनिस, बर्लिन असं 3 टॉपचे फेस्टिवल्स घेतात. तर त्यांनी ती फिल्म घेतली कारण त्या फिल्ममध्ये त्यांना काहीतरी वेगळं दिसलं, असा इंडिया दिसला त्यांना की त्यांनी तो कधी पाहिला नव्हता. आणि तिथे पुष्कळ जर्मन लोकांचे मला खूप एकदम वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्या. एक माणूस मला भेटला जो आपल्या धुळे जिल्ह्यामध्ये, तो 90च्या दशकात होता. त्यांनी फिल्म पाहिली, त्याच्या बायकोनी पाहिली, त्यांना खूप आवडली. तो मग रात्रभर बोलत बसला माझ्यासोबत. आणि असे पुष्कळ वेगवेगळे टाईपचे लोक भेटले, ज्या लोकांना मी कधी विचार करू शकलो नव्हता की त्यांना मराठीतली फिल्म, म्हणजे ही ॲक्च्युली मराठीची डायलेक्ट आहे, झाडी बोली आहे. म्हणजे ही म्हणजे बॉर्डर एरिया असल्यामुळे ना थोडा हिंदी शब्द, छत्तीसगडी शब्द आहेत, तेलुगू शब्द आहेत. तर त्याच्यामुळे त्या लँग्वेजमधली फिल्म त्यांना ती कळली आणि दॅट वॉज अ व्हेरी पॉवरफुल अमेझिंग एक्सपिरियन्स विच आय विल चेरिश ऑल माय लाईफ. सर, कास्टिंगच्या संदर्भात जितेंद्र जोशींचं त्यांना कसं कन्व्हिन्स करावं लागलं की या रोलसाठी, किंवा मिलिंद शिंदेंना असेल, कास्टिंगच्या संदर्भात सांगा मला. तर मला पहिल्यांदा मी मिलिंद शिंदे सरांचं काम पाहिलं होतं बाबू बँड बाजा, आणि त्याच्यामध्ये त्यांनी ती लँग्वेज खूप चांगल्याने पकडली होती, झाडी बोली, वराडी. तर मी मग आणि या रोलसाठी तो ही वॉज अ फर्स्ट चॉईस. आणि एकदा ते झाल्यानंतर मग माझ्या डोक्यामध्ये सेकंड थॉट आला की नाही, जितेंद्र जोशी विल बी अ व्हेरी गुड पेअरिंग विथ हिम. इवन दो त्यांचे पुष्कळ जास्त सीन्स नाही आहेत, पण तरीसुद्धा इट विल बी व्हेरी स्ट्रॉंग कॅरेक्टर अगेन्स्ट हिम. आणि पण त्यांनी खूप पोलिसांचे रोल केले होते सिक्रेट गेम्स नंतर. ही वॉज व्हेरी रिलेक्टंट. तर त्यांना मी म्हटलं तुम्ही एकदा स्क्रिप्ट वाचा, यू जस्ट रीड द स्क्रिप्ट. त्यांनी स्क्रिप्ट वाचली, म्हणाला मी करतोय. तर आणि तसं ते झालं. बाकी धनंजय जो आहे तो पहिल्यापासून माझ्या शॉर्ट फिल्ममध्ये होता. घातची शॉर्ट फिल्म होती पहिले, आणि धनंजय एकदम रॉ, त्यांनी खूप नक्सलाइट्सला ॲक्च्युअलमध्ये रिअल लाईफमध्ये पाहिलेलं आहे. त्यामुळे
ही वॉज अ नॅशनल चॉईस. सुरुचीचं ऑडिशन्स घेतलं, पुष्कळ ऑडिशन्स आम्ही घेतले. सुरुचीचं सगळ्यात जास्त ऑडिशन आवडलं. ती थोडीशी तिचं आम्ही मग मेकअप टेस्ट करून पाहिली, लुक टेस्ट करून पाहिली, ती आदिवासी दिसेल का, पण ती परफेक्ट झाली ती. असं ते पूर्ण कास्टिंग. आणि बाकी जे अजून पुष्कळ छोटे छोटे कॅरेक्टर्स आहेत ते सगळे नागपूर, गोंदिया याच्यातले त्याच भागातले आहेत. अच्छा सर, तुम्ही पहिल्यांदा गोव्याला आला की याच्या आधी देखील आलेला आहात? मी आलेलो आहे. मी फिल्म बाजारला येत असतो, इफीला येत असतो. अच्छा. पण म्हणजे तरीसुद्धा एव्हरी टाईम दिस टाईम आहे. मला काय वाटलं गोव्याला की मी ते पंजिम जिमखानाजवळ होतो बरोबर. आणि तिथे इतकं चांगलं रायटिंग झालं. मी बसलो, समोर समुद्र होता आणि रायटिंग इतकं चांगलं झालं. इतकी क्रिएटिव्ह जागा आहे ही. बरोबर. आय मीन हां, आणि म्हणजे खूपच सहज रायटिंग झाला. म्हणजे रायटिंग करायला मूड लागतो, तो मूड ऑटोमॅटिक क्रिएट झाला. तर ती पॉवर आहे गोव्यामध्ये. क्रिएटिव्ह स्पेस आहे. हां, डेफिनेटली. फक्त एक कंप्लेंट आहे, ट्रान्सपोर्ट महाग आहे. टुरिस्ट डेस्टिनेशन असल्यामुळे बहुतेक ते असेल. पण असेच गोव्यात विविध चित्रपट घेऊन या, इथे लिहिण्यासाठी या आणि आम्हाला हे चित्रपट दाखवा. तुम्हाला भविष्यातील वाटचालीसाठी आणि तुमच्या चित्रपटांसाठी खूप खूप शुभेच्छा. थँक्यू व्हेरी मच.